PSI म्हणून सिलेक्शन झालेला आपला शेवटचा उमेदवार समोर येतोय आता आज उपस्थित असलेल्यांपैकी प्रेमकुमार दांडेकर. त्यांनी प्रिपरेटरी वीकेंड कोर्स केला होता 12-13 सालचा. श्रीगोंदाचा आहे तो, अहमदनगर जिल्ह्यातला. BA हिस्ट्री झालंय आणि शेतकऱ्याचाच मुलगा आहे. नमस्कार, माझं नाव प्रेमकुमार दांडेकर. आताच ओळख करून दिली त्यांनी. सर, मी 2011-12ची प्रिपरेटरी बॅच केली. तर ही बॅच करताना म्हणजे थोडं प्रसंग माझ्यावर काही ओढवले होते त्यावेळेस. तर खूप म्हणजे अडचणीतून मी मार्ग काढून प्रिपरेटरी बॅचला हजर झालो होतो. 2010 साली माझं 12वी पूर्ण झाली आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्याची माझी खूप इच्छा होती. पण इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकलो नाही त्यावेळी. म्हणून मी काय करायचं म्हणून BScला ॲडमिशन घेतलं आणि BScला ॲडमिशन घेतलं. तर त्याच काळात 18 मे 2011ला माझ्या बहिणीचं लग्न जमलं आणि म्हणजे घरची परिस्थिती म्हणजे एक थोडं 18-20 दारिद्र्य समजा असं. तर वडील पैशाच्या चिंतेत होते की पैसे कसे जमा करायचे लग्नासाठी. तर त्या काळजीतच त्यांनी एका रात्री एका मित्राकडे गेले आणि 3 मे 2011ला त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि 10 मे 2011ला माझे वडील वारले आणि बहिणीचं लग्न 18 मेला जमलेलं. म्हणजे प्रसंग असा आला होता की वडिलांचा 10वा आणि बहिणीचं लग्न एका दिवसात. म्हणजे एवढा मोठा प्रसंग. आणि मी त्यावेळेस FY BScला शिकवत होतो. 2010च्या नंतर 12वी झाल्याच्या नंतर मी आपली चाणक्य मंडलची CTS एक्झाम पहिल्याच प्रयत्नात पास केली होती. पण हा एवढा प्रसंग ओढवल्यानंतर CTS बॅचसाठी 2 वर्ष मुदत दिलेली होती. मग त्या मुदतीचा मी वापर करायचं ठरवलं आणि 1 वर्ष मी बॅच पुढं ढकलली. आणि तेवढ्या काळात मी पूर्ण शिक्षण सोडून दिलं. म्हणजे एवढं डिप्रेशनमध्ये होतो की शिक्षण सोडून दिलं. मी चक्क जॉब करून माझ्या कुटुंबाचं मोठा होतो. त्याच्यामुळं जबाबदारी आपसूक माझ्यावर आली होती. NCCत प्रवेश घेतला होता. 29 मेला बहिणीचं लग्न झालं. 18 मेला जे लग्न होतं ते पुढं ढकललं. 31 मेला माझं दिल्लीला जो कॅम्प असतो TSCसाठी त्याच्यासाठी सिलेक्शन झालं होतं. तर मी तो कॅम्प केला. म्हणजे एवढा प्रसंग घरात एका महिन्यात. मे महिना माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. म्हणजे एकाच वेळीच वडिलांचं निधन, बहिणीचं लग्न आणि दिल्लीला कॅम्पचं सिलेक्शन एकाच वेळी केलेलं. कमांडो कोर्स होता, थलसैनिक कॅम्प पूर्ण केला तो पण. आणि BScचं शिक्षण सोडून दिलं होतं. मी BSc नापास झालो होतो सर. YD होतं 1 वर्ष. काय करायचं मित्रांनी केलं, एकाने फॉर्म भरला, BAला फॉर्म भरून टाकला माझा. म्हटला तू येडा झालाय, तुला डोक्यात भाग नाही राहिलेला, तू शांत बस, आम्ही तुझं करतो. फॉर्म भरला, BAला ॲडमिशन घेतलं. BAला मी कॉलेजमध्ये कधी गेलोच नाही. माझं कायम शिक्षण म्हणजे बाहेरच काम करून चालायचं. तर BAला FY BA मी पूर्ण केलं आणि SY BAला असताना मी चाणक्य मंडलमध्ये प्रवेश घेतला. आता प्रवेश घेतला खरा, पण राहण्याची चिंता एक तर होतीच. पर्वती पायथ्याला मी एका ठिकाणी एका कंपनीत क्लर्क म्हणून जॉब पकडला आणि चाणक्य मंडलमध्ये प्रिपरेटरीची रेग्युलर बॅच सुरू केली. दररोज सकाळी म्हणजे ज्या टायमिंगला जे काय ठरलं असेल त्या टायमिंगला मी यायचो आणि तेवढ्या 2 तासापुरती मला कामातून सुट्टी मिळायची. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 काम असायचं आणि जेवढ्या वेळेस सेशन असायचं तेवढ्या वेळेस सुट्टी मिळायची. हे असं चालू असताना मी खूप वैतागायचो, कारण मला महिना 3000 रुपये मिळायचा. 3000 रुपयातले 2200 रुपये मेस जायची, 500 रुपये घरी पाठवायचो आणि 300 रुपयात मी 1 महिना काढायचो. म्हणजे 300 रुपयात काय असायचं, नाश्ता, जे काय तुमचा रेग्युलर खर्च असेल किंवा काय. आणि हे सगळं चालू असताना इतका वैताग आला होता मला सगळ्या म्हणजे गोष्टीचा. फक्त झालं असं होतं की CTS बॅच पास झाल्यावर मला 1000 रुपयाचा चेक मिळाला होता आपल्याकडून. त्या चेकचं मी 2 वापर असा केला होता. सरांचं नवा विजयपथ नावाचं पुस्तक आणि किरण बेदींचं आयडियर नावाचं पुस्तक मी त्यावेळी खरेदी केलं होतं. आणि त्या पुस्तकात एक स्वतःची ओळख असा एक शब्द आहे. तुम्ही वाचला असेल, माहीत नसेल तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल. स्व ओळख जी आहे म्हणजे स्वतःला ओळखा. मला खरंच BSc करायचं आहे की मला अजून दुसरं काहीतरी करायचं होतं. त्यावेळेस BScला म्हणजे प्रवेश घेतला नाही. FYला BAला जो प्रवेश घेतला तो माझ्यासाठी टर्निंग पॉईंट वाटला, कारण तो हा ओळख हा जो शब्द होता तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता त्यावेळी. सांगायचं अजून एक असं आहे, प्रिपरेटरी बॅच म्हणजे ह्याविषयी इथपर्यंत आला होता की प्रिपरेटरी बॅच करत होतो. वैताग आला, घरी जायचा निर्णय घेतला. प्रिपरेटरी बॅच सोडायचा निर्णय झाला. त्यावेळेस मी ताईंना भेटलो, शीतलताईंना पण भेटलो की मला बॅच सोडायची म्हणून. तर बॅच सोडताना त्यांनी मला थोडं काउन्सिलिंग केलं की तू असं कर. तर मग मी शेवट एका मुद्द्यावरती ठाम झालो की
सॅटर्डे संडे बॅच सुरू करू म्हणून. ठीक आहे, मी सॅटर्डे संडे बॅच कवर करून घेतली. मी घरी गेलो, मी घरून जाऊन येऊन करायचो. माझा तालुका श्रीगोंदा आहे. दौंडमधून मला पॅसेंजर असायचे, मनमाड पॅसेंजर. मी मनमाड पॅसेंजरने यायचो आणि संध्याकाळी क्लास 6 वाजता सुटायचा. मी पळत पायपायचं, म्हणजे पायी क्लासपासून ते पुणे स्टेशन माझं अंतर पायीचं असायचं. पळतच जावं लागायचं मला, कारण ट्रेन जर हुकली तर रात्री 9 नंतर मला ट्रेन नसायची. तर अशा कित्येक रात्री मी दौंड स्टेशनवर चाणक्य मंडलचं मासिक वाचत बसलेलं असायचं. पहाटे 3 वाजता ट्रेन असायची. 3 वाजता मग मी श्रीगोंद्यात परत माघारायचो. असं करत मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. 2014ला माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. PSIच व्हायचं होतं, कारण NCC केलेलं होतं. NCC केल्यामुळे ती खाकी वर्दी घालण्याचा जो म्हणजे काय म्हणतात त्याला एक पॅशन असते ना, ती पॅशन पहिल्यापासून डोक्यात होती. परीक्षा खूप पास झालो मी. STI 3 वेळा मेन्स दिली. राज्यसेवा मेन्स एकदा दिली. इंटेलिजन्स ब्युरोची एक गृहमंत्रालयाची एक एक्झाम झाली होती, त्याच्या इंटरव्ह्यूला गेलो होतो. त्यात एक इंटरव्ह्यूचं थोडं तुम्हाला सांगतो. मला एकच प्रश्न त्यांनी विचारला, पानिपतचे 3 युद्ध सांगा, कारण हिस्ट्री स्पेशल होता माझा सरांसारखाच. तर प्रॉब्लेम असा झाला, आता एकदम हिंदीमध्ये प्रश्न विचारला आहे, काय बोलावं काय कळत नाही आहे. तर झालं असं, मी आधी दुसरं युद्ध सांगितलं, तिसरं युद्ध सांगितलं आणि मग पहिलं युद्ध सांगितलं. तर ते म्हटले नमस्कार या आपण, कारण इंटेलिजन्स ब्युरोच्या इंटरव्ह्यूला आलं आहे आणि मी तुम्हाला जर असे उलटे पालटे उत्तर देतोय तर तुमचा उपयोगच नाही म्हटले. ठीक आहे, गेलं आजपर्यंत मी जवळपास एक 10 ते 15 मेन्स दिल्या असतील. आता मला आठवत नाही सर किती मेन्स दिल्या. PSIचं माझं पहिलंच म्हणजे पहिल्या प्रयत्नात मी PSI पास केले आणि हे सगळं मी घरी राहून केलं सर. मी कसलाही म्हणजे आपले प्रिपरेटरी बॅच सुटल्याच्या नंतर 2014 नंतर PSIसाठी मी कसलाही क्लास लावला नव्हता. ग्राउंडची प्रॅक्टिससुद्धा मी घरीच रस्त्यावरती पळून, म्हणजे पावसात जे असेल असं काही मला क्रीडांगण वगैरे नव्हतं. स्वतःची एक सुतुळीची दोरी घ्यायची, त्याचं माप मी ठरवलं होतं, तेवढंच ग्राउंड आखायचं, त्याच्यातून गोळा फेक करायची, त्याच्यावर उडी जंप मारायची आणि रस्त्याला एक अंतर मोजून ठेवलं होतं, त्याच्यावरून 800 मीटरची प्रॅक्टिस करायचो. आज मला PSIच्या ग्राउंडला 100 पैकी 100 मार्क्स आहेत आणि मी राज्यात 104. म्हणजे आता एक सांगायचं असं, मी परिस्थितीचं भांडवल केलेलं नाही आहे काही. फक्त सांगायचं असं आहे की जे आयुष्यात माझ्या घडलं FY BScला असताना, की स्व ओळख जी केली आणि आवडते आणि समजते या क्षेत्रात, जर तुम्ही त्या टायमालाच जर वेळेस न घेतला, वय काय होतं सर माझं 18-19 असं वय असेल त्यावेळेस, आणि एवढे धाडसी निर्णय घ्यायचं जर मला शिकवलं असेल तर सरांच्या पुस्तकामुळे नवा विजयपथ माझ्यासाठी खरंच खूप टर्निंग पॉईंट ठरलं. आणि हा प्रसंग मी ह्याच्यासाठी सांगितला की तुम्ही जर अजूनही खूप म्हणजे आहेत स्पर्धा परीक्षा करताय, तुम्हालाही यायचं आहे, तुम्ही अजून ओळखा स्वतःला की तुम्हाला खरंच स्पर्धा परीक्षा करायचं की अजून दुसरं काय करायचं आहे. आणि जिथं काय कराल, चाणक्य मंडल परिवार त्याच्यासाठी तुम्हाला वेलकम आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, चाणक्य मंडलमध्ये तुमच्यासाठी ते गोष्ट, ती बॅच, ती अवेलेबल आहे. आणि विन विन सिच्युएशन जे सांगायचे सर, त्याच्यासाठीच मी कधी घाबरलो नाही. कारण मी स्पर्धा परीक्षा केली, फेल झालो तर एक चांगला कार्यकर्ता म्हणून कुठेतरी काम करेल, आणि जर पास झालो तर परत आहेत शासनात म्हणजे चांगलं काम करण्यासाठी. तर एक सांगायचं एवढंच सर, एवढंच एक मुद्दा होता. आणि धन्यवाद मला सरांनी बोलण्यासाठी संधी दिली. आणि मी माझ्या आईचे खरंच आभार मानल, कारण एवढे सगळे प्रसंग ओढवलेले असताना सुद्धा तिने मला, श्रीमती यशोदा लहू दांडेकर नाव आहे आईचं, तर त्यांनी खूप साथ केली. आणि आई अजूनसुद्धा, आज आईचं न येण्याचं कारण म्हणजे लिंबूनी खोरपायला गेलेली आणि ती म्हटली 15 दिवस झालो तो सत्कार घेत हिंडतोय, आपल्याला घरी खायचे वांदे झालेले, तर तू एकटाच जा, मी येत नाही बाबा. तर म्हटलं ठीक आहे बाई, मी जातो आणि मी सत्कारले. ओके.